खूप जास्त ऊन होत होती, त्यांनी ते मस्त छान होते आणि आम्ही हरभरा तोडण्यासाठी आलो होतो. त्यानंतर पप्पांनी ते हरभरा तोडण्याला सुरुवात केली. हरभरा तोडला, देन आम्ही ते फोटो काढले. आणि देन नंतर पप्पांनी काळा तोडायला सुरुवात केली. मग पप्पा म्हणे थोडशा कळ्यान काय होते अजून तोडू. मग पप्पा अजून तोडायला लागले. मग नंतर आम्ही गेलो एका डॉगच्या हाऊसमध्ये. तिथे आम्हाला 3 डॉग भेटले. कोणता डॉग न्यायचा याचा विचार करत होते. मग नंतर शेवट आम्हाला माहीत पडलं की ते 3ही डॉग नाही का म्हातारे आहे. त्यामुळे आम्ही घरी नेण्याचा प्लॅन त्यांचा कॅन्सल. नंतर आम्ही अशोक हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि व्लॉग करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.